Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Life Processes in Living Organism Part 1, lecture number 4. In this lecture, we are going to study about the energy from different food components. How the energy is available from the different food components. Here we discuss about the proteins, lipids and other components. First we discuss about the proteins. Proteins are the polypeptide chain of amino acids. And these proteins are macromolecules which are formed from the different monomers, and these monomers are nothing but the amino acids. जर आपण बघितलं प्रोटीन्स हे कशापासून फॉर्म झाले तर अमायनो ऍसिड्स पासून फॉर्म झाले. हे जे काही नंबर ऑफ अमायनो ऍसिड्स असणार आहेत दे आर जॉईंड टू ईच अदर बाय पेप्टाइड बॉन्ड अँड देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ पॉलीपेप्टाइड चेन्स. ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की 200 to 300 different type of the amino acids are present, out of which only 20 amino acid which are involved in the protein synthesis. जे प्रोटीन सिंथेसिस साठी 20 अमायनो ऍसिड्स लागणार आहेत आणि हे जे काही 20 अमायनो ऍसिड्स असतील ह्याचे थाउजंड्स ऑफ मॉलिक्युल्स हे एकमेकाला पेप्टाइड बॉन्डनी जॉईन होतील. तिथे पॉलीपेप्टाइड चेन फॉर्म होईल. अमायनो ऍसिडची पॉलीपेप्टाइड चेन फॉर्म होणार. दिस इज नथिंग बट द प्रोटीन. त्याला आपण प्रोटीन म्हणतो. And this protein synthesis process which is takes place in the cell, सेलच्या सायटोप्लाझम मध्ये ही प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस होते की जे ऑलरेडी आपण फर्स्ट चॅप्टर मध्ये स्टडी केलेलं आहे. ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन, हाऊ द प्रोटीन सिंथेसिस टेक्स प्लेस, देन व्हॉट इज द सेंट्रल डोग्मा ऑफ प्रोटीन सिंथेसिस, हे पॉइंट्स आपण ऑलरेडी स्टडी केले. आता हे जे प्रोटीन्स आहेत ते प्रोटीन्स अमायनो ऍसिड्स पासून फॉर्म झालेत. हे सगळे अमायनो ऍसिड जे असणार आहेत ते एकमेकाला जॉईन होतील आणि तिथं प्रोटीन्स फॉर्म होणार. These proteins which provide the energy source for the living organism, and these proteins which are available from the different food sources. वेगवेगळ्या फूड सोर्सेस मधून आपल्याला वेगवेगळ्या टाइपचे प्रोटीन्स आपल्याला अवेलेबल होतात. Then the proteins of animal origin are the first class protein. जर आपण बघितलं जे प्रोटीन्स ॲनिमल ओरिजिन आहेत ते फर्स्ट क्लास प्रोटीन्स आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो प्लांट्स मध्ये पण प्रोटीन्स सिंथेसाइज होणार आहेत बाय युजिंग द अमायनो ऍसिड्स. जे सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत त्या सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये हे प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस होईल. पण जे ॲनिमल ओरिजिन प्रोटीन आहेत ते फर्स्ट क्लास प्रोटीन आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं वी गेट 4 किलो कॅलरी ऑफ एनर्जी पर ग्राम ऑफ द प्रोटीन. 1 ग्राम प्रोटीन मधून आपल्याला 4 किलो कॅलरी एनर्जी अवेलेबल होती. देन द एक्सेस अमायनो ऍसिड. आता जर आपण बघितले जे काय अमायनो ऍसिड्स असणार आहेत त्या अमायनो ऍसिड्स पासून प्रोटीन्स फॉर्म होतात आणि हे जे अमायनो ऍसिड्स असणार आहेत ते एक्सेस अमायनो ऍसिड जे असतील ते अमायनो ऍसिड हे बॉडी मध्ये स्टोअर केले जात नाहीत. These amino acids which are lost in the form of ammonia, म्हणजे हे अमायनो ऍसिड जे असणार आहे त्या अमायनो ऍसिडचं ब्रेकडाऊन केलं जाईल and then these amino acids which are released in the form of the ammonia, अमोनियाच्या फॉर्म मध्ये ते रिलीज केले जातात. आता आपण म्हणतोय की अमायनो ऍसिड जे असणार आहेत त्या अमायनो ऍसिड्स पासून प्रोटीन सिंथेसिस होतात आणि हे प्रोटीन जे असणार आहेत ते वेगवेगळ्या फूड सोर्स पासून अवेलेबल होतील आपल्याला. व्हेन वी कंझ्युम द फूड at that time these food material which contain the different component. त्याचबरोबर त्याच्यामध्ये प्रोटीन पण प्रेझेंट आहे and whenever there is a digestion of protein, जेव्हा या प्रोटीनचं डायजेशन होतं at that time their peptide bonds which are broken and then from these proteins there is a formation of amino acid. म्हणजे जेव्हा प्रोटीनचं डायजेशन होईल तेव्हा त्या प्रोटीन पासून अमायनो ऍसिड फॉर्म होतील and then these amino acid which are transfer up to each and every cell of the body through the blood. कारण का जेव्हा डायजेशन होणार डायजेशन झाल्यानंतर हे अमायनो ऍसिड ब्लड मध्ये ऍब्सॉर्ब केले जातील आणि ब्लड मार्फत हे अमायनो ऍसिड प्रत्येक सेल पर्यंत प्रोव्हाइड केले जाणार आहे. तिथपर्यंत ट्रान्सफर केले जातील.
When the cell receive these amino acids which are again used for the synthesis of the different proteins. आणि मग हे अमायनो ऍसिड वेगवेगळ्या प्रोटीनच्या सिंथेसिस साठी यूज केले जातात. जसं आपण बघतो की हा चार्ट जर आपण बघितला की डायग्राम आपण बघू शकतो की या डायग्राम मध्ये आपल्याला दिसेल की हाऊ these amino acids which are used for the synthesis of different proteins in different organ of the body. जर आपण बघितलं स्किन मध्ये जे दोन टाइपचे प्रोटीन्स प्रेझेंट असणार आहेत, दॅट इज द मेलानिन अँड केराटिन. These melanin and keratin, these two proteins which are synthesized from the amino acid and which are present in the skin. Then in bones, osine protein is present, and this osine which is formed from the amino acid. Amino acid ची polypeptide chain form होणार आहे, and then there is a synthesis of osine. Then in cells मध्ये जर आपण बघितलं various proteins of the cell membrane which are formed. वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स फॉर्म होतील सेल मेम्ब्रेन फॉर्म करण्यासाठी जे प्रोटीन्स लागणार आहेत. these proteins are synthesized as well as various enzymes which are synthesized in the cell. म्हणजे आपल्याला माहिती आहे की all enzymes are proteins but all proteins are not enzyme. म्हणजे सगळे एन्झाइम्स हे प्रोटीनेसियस इन नेचर आहेत, पण सगळेच प्रोटीन हे एन्झाइम नाहीत. म्हणजे एन्झाइम जे असणार आहेत ते प्रोटीन पासूनच फॉर्म झालेले आहेत. म्हणजे वेगवेगळे प्रोटीन हे एन्झाइम म्हणून ऍक्ट होतात आणि दीज एन्झाइम्स विच आर इसेन्शियल टू कॅटलाइज द व्हेरियस बायोकेमिकल रिएक्शन. वेगवेगळ्या बायोकेमिकल रिएक्शन जर कॅटलाइज करायचे असतील तर इथे एन्झाइम इसेन्शियल आहेत आणि हे जे एन्झाइम्स असणार आहेत ते एन्झाइम सेलमध्ये सिंथेसाइज केले जातात. अँड फॉर द सिंथेसिस ऑफ these enzymes various amino acids which are essential. Then in pancreas मध्ये जर आपण बघितलं there is a formation of insulin and trypsin and insulin. These are formed in the pancreas. Then in the pituitary gland मध्ये आपण बघितलं वेगवेगळे हार्मोन्स तिथे प्रेझेंट असतात and these hormones which are essential to stimulate the other gland to synthesize various hormones. कारण पिट्युटरी ग्लँडला आपण मास्टर ग्लँड म्हणतो, मास्टर ऑफ एंडोक्राइन सिस्टीम म्हणतो, किंवा या पिट्युटरी ग्लँडला आपण काय म्हणणार आहोत, पिट्युटरी ग्लँड विच इज द क्वीन ऑफ एंडोक्राइन सिस्टीम. आणि या पिट्युटरी ग्लँड मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स सिंथेसाइज होतात आणि हे हार्मोन्स हे प्रोटीनेसियस इन नेचर आहेत आणि ते हार्मोन्स सिंथेसाइज करण्यासाठी तिथं अमायनो ऍसिड इसेन्शियल आहे. देन इन मसल्स मध्ये जर आपण बघितलं ऍक्टिन, मायोसिन अँड फ्लेक्सिबल प्रोटीन्स विच आर फॉर्म. मसल्स मध्ये ऍक्टिन, मायोसिन अँड फ्लेक्सिबल प्रोटीन्स विच आर इसेन्शियल फॉर द मुवमेंट ऑफ मसल्स. मसलच्या मुवमेंटसाठी लागणारे वेगवेगळे प्रोटीन्स तिथं सिंथेसाइज होते. देन ब्लड मध्ये आपण बघितलं तर हिमोग्लोबिन अँड डिफरंट अँटीबॉडीज तिथं प्रेझेंट असतात. हिमोग्लोबिन इज वन ऑफ द कॉन्जुगेटेड प्रोटीन. हे एक कॉन्जुगेटेड प्रोटीन आहे and which play very important role in gaseous exchange. Means with the help of this hemoglobin the oxygen which is supplied to the cells and it also receive the carbon dioxide and then this carbon dioxide which is released by the respiratory system. Means with the help of hemoglobin the exchange of gases which can be takes place. So this hemoglobin, this conjugated protein which is formed and it is present in the blood as well as antibodies. Antibodies means काय असणार आहे तर antibodies हे सुद्धा एक प्रकारचं प्रोटीन आहे. त्याला इम्युनोग्लोबिन पण म्हटलं जातं आणि हे अँटीबॉडीज जे असणार आहेत त्या अँटीबॉडीज ह्या अँटीजनच्या अगेन्स्ट फॉर्म होणार. आता अँटीजन म्हणजे काय तर जेव्हा एखादं इन्फेक्शन आपल्याला होतं, बॅक्टेरियल असेल, फंगल असेल, व्हायरल असेल, ते इन्फेक्शन झाल्यानंतर तो पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर त्या पॅथोजनचं मल्टिप्लिकेशन होतं. म्हणजे नंबर ऑफ हे पॅथोजन्स फॉर्म होतील, त्याच्या एका सेल पासून नंबर ऑफ सेल्स फॉर्म होणार आहेत, नंबर ऑफ बॅक्टेरिया तिथं फॉर्म होतील आणि हे जे काही पॅथोजन असणार ते एक प्रकारचं टॉक्झिन प्रोड्यूस करतात की ज्या टॉक्झिनमुळे आपल्या बॉडीमधले ज्या काही बायोकेमिकल रिएक्शन आहेत, ज्या लाईफ प्रोसेसेस आहेत त्या प्रॉपरली होणार नाही. मग आता
या पॅथोजन पासून आपल्या बॉडीचं प्रोटेक्शन करण्यासाठी आपली इम्युनिटी जी असते ती इम्युन सिस्टीम जी असते ती या टॉक्झिनला म्हणजे अँटीजनला रेकॉग्नाइज करते आणि त्याला किल करण्यासाठी एक केमिकल तयार करते, त्याला अँटीबॉडी म्हटलं जातं. आणि हे अँटीबॉडीज हे प्रोटीनेसियस इन नेचर आहेत आणि दीज आर प्रेझेंट इन द ब्लड मध्ये ते प्रेझेंट असते. म्हणजे इथं जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने हे डिफरंट टाईपचे प्रोटीन्स आपल्या बॉडीमध्ये ॲनिमल्स मध्ये फॉर्म होणार आहेत अँड विच आर इसेन्शियल फॉर द लाईफ प्रोसेसेस इन अवर बॉडी और दे आर ऑल्सो इसेन्शियल फॉर द फॉर्मेशन ऑफ डिफरंट स्ट्रक्चर्स ऑफ द बॉडी. आणि हे जे प्रोटीन्स आहेत त्या प्रोटीन फॉर्मेशन करण्यासाठी अमायनो ऍसिड लागते. पण जे एक्सेस अमायनो ऍसिड असणार आहेत, दीज एक्सेस अमायनो ऍसिड्स विच आर नॉट स्टोअर्ड इन द बॉडी, means excess amino acid obtained from the proteins are not stored in the body, they broken down and ammonia formed. They broken down होतील and ammonia is formed and this ammonia which is released out from the body, body मधनं तो रिलीज होणार. Then the excess proteins which are converted into glucose by the process of gluconeogenesis. बऱ्याच वेळेला इफ देर इज अ रिक्वायरमेंट, देर इज अ नीड, जर खरोखरच बॉडीला गरज असेल तर अशा वेळी काय केलं जातं, एक्सेस प्रोटीन जे असणार आहे दिस प्रोटीन this excess amount of the proteins which are converted into glucose, त्या एक्सेस प्रोटीनचं कन्व्हर्जन हे ग्लुकोज मध्ये केलं जातं बाय द प्रोसेस ऑफ ग्लुकोनिओजेनेसिस. याच्यावरती क्वेश्चन आपल्याला विचारला तो. ग्लुकोनिओजेनेसिस मीन्स एक्सेस प्रोटीन व्हेन कन्व्हर्टेड इनटू द ग्लुकोज. कन्व्हर्जन ग्लुकोज मध्ये केलं जातं, त्या प्रोसेसला ग्लुकोनिओजेनेसिस म्हणतात. Then, as like the animals, बाकीच्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये पण प्रोटीन सिंथेसिस होणार आहे. जर आपण प्लांट्स मध्ये बघितलं, इन प्लांट्स डिफरंट प्रोटीन्स आर सिंथेसाइज्ड अँड देन फॉर द सिंथेसिस ऑफ these proteins there is a requirement of amino acid and these amino acids which are formed by using the different minerals. वेगवेगळ्या मिनरल्सच्या मदतीने काय केलं जातं, प्लांट मध्ये, प्लांटच्या सेल मध्ये अमायनो ऍसिड फॉर्म केले जातात अँड दीज अमायनो ऍसिड्स विच आर इसेन्शियल फॉर द सिंथेसिस ऑफ द न्यू प्रोटीन. नवीन प्रोटीन सिंथेसिस करण्यासाठी हे अमायनो ऍसिड यूज केले जाते. देन इन द प्लांट मध्ये अबंडंटली एक प्रोटीन प्रेझेंट आहे अँड दिस इज नथिंग बट द रुबिस्को एन्झाइम. रुबिस्को एन्झाइम, रायब्युलोज बिसफॉस्फेट कार्बोक्सिलेज ऑक्सनेज एन्झाइम. हे जे रुबिस्को एन्झाइम आहे विच इज आपल्याला ऑलरेडीच माहिती आहे की एन्झाइम हे प्रोटीनेसियस नेचर आहे, म्हणजे रुबिस्को एक प्रकारचं प्रोटीन आहे अँड दिस रुबिस्को एन्झाइम इज abundant protein in the nature, abundant protein in the biological world, and this Rubisco protein means Rubisco enzyme is present in the plant cell chloroplast. Plant cell च्या chloroplast मध्ये हे Rubisco enzyme present असेल. So this is all about the proteins. Then the lipids. आता लिपिड जर आपण बघितलं, lipids which are formed from the fatty acid and alcohol. There is a formation of chemical bond in between these fatty acid and alcohol and then there is a synthesis of lipids. Or lipids are the esters of fatty acid with alcohol. Then this is nothing but the lipids. त्यांना आपण lipids म्हणतो. Then these lipids, आता हे जे काही lipids असणार आहेत, whenever we consume the food material in different food sources, these lipids are available. हे lipids आपल्याला अवेलेबल होणार आहेत, म्हणजे जे ऑइल कंटेनिंग फूड मटेरियल आहे त्याच्यामध्ये हे लिपिड्स प्रेझेंट असणार आहेत आणि याच्यामधून जेव्हा लिपिड्स आपल्या बॉडीमध्ये अवेलेबल होईल then this lipid which is digested and it is converted into fatty acid and alcohol. Then this fatty acid which is essential for the different process or this fatty acid which is used
फॉर द फॉर्मेशन ऑफ द डिफरंट हार्मोन्स. वेगवेगळ्या हार्मोन्स साठी याचा उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं, प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजन, टेस्टोस्टेरॉन, अल्डोस्टेरॉन, these hormones which are formed from the fatty acid. फॅटी ऍसिडचा यूज करून काय केलं जाणार आहे, तर हे हार्मोन्स फॉर्म केले जाते. Then these lipids which are also essential for the formation of the phospholipids means जर आपण बघितलं, जे फॅटी ऍसिड्स असणार आहेत ते फॅटी ऍसिड म्हणजेच कॉन्जुगेटेड लिपिड आपण त्याला म्हणतो किंवा कंपाऊंड लिपिड म्हणतो, की याच्यामध्ये लिपिड बरोबर म्हणजे फॅटी ऍसिड्स बरोबर तिथे फॉस्फेट ग्रुप पण प्रेझेंट आहे आणि अशा टाइपचे फॉस्फोलिपिड्स हे सेल मध्ये फॉर्म होणार आहेत. अँड दिस फॉस्फोलिपिड विच इज द मेन कंपोनंट ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन. जर आपण सेल बघितली तर सेलची सेल मेम्ब्रेन जी आहे, प्लाझ्मा मेम्ब्रेन जी आहे, दिस प्लाझ्मा मेम्ब्रेन विच इज फॉर्म फ्रॉम द फॉस्फोलिपिड बायलेअर. म्हणजेच आपण म्हणतो प्लाझ्मा मेम्ब्रेन कशी आहे, लिपोप्रोटीनियस आहे. लिपोप्रोटीनियस आहे म्हणजेच काय असणार, तर तिथं फॉस्फोलिपिडच्या बायलेअर प्रेझेंट असतात, 2 लेयर्स ऑफ द फॉस्फोलिपिड्स, आणि त्याच्या मध्ये मध्ये काय असतील, प्रोटीन्स असतात. आणि म्हणजे जर आपण अशा पद्धतीने स्ट्रक्चर बघितले, अशी ही फॉस्फोलिपिडची बायलेअर प्रेझेंट असते अँड द इन बिटवीन विच द प्रोटीन्स आर प्रेझेंट. So in this way, for the formation of plasma membrane, phospholipids play very important role. As well as these lipids, आता हे जे काही lipids असतील म्हणजे fatty acids which are essential for the formation of the covering around the axon of the neuron. म्हणजे जर आपण नर्व सेल बघितल्या तर नर्व सेल मध्ये आपण बघू शकतो या पद्धतीनं नर्व सेल मध्ये ही सायटॉन असते आणि इथं हा ऍक्झॉन आहे. आणि हे जे ऍक्झॉन आहे, या ऍक्झॉनचं जे कव्हरिंग असतं, दिस कव्हरिंग विच इज फॉर्म फ्रॉम द दिस फॅटी ऍसिड्स मीन्स लिपिड्स. लिपिड्स पासून हे कव्हरिंग फॉर्म झालेलं आहे. सो इट इज ऑल्सो इसेन्शियल फॉर द फॉर्मेशन ऑफ कव्हरिंग अराउंड द ऍक्झॉन ऑफ द न्यूरॉन. And these lipids which are essential for every living organism, and these lipids which are available from the different food sources, we get 9 kilocalorie energy per gram of lipid. जर आपण बघितलं 1 ग्रॅम लिपिड मध्ये 9 किलो कॅलरी एनर्जी प्रेझेंट असते. देन द एक्सेस लिपिड, आता जर समजा एक्सेस अमाऊंट मध्ये जर लिपिड अवेलेबल झाले किंवा आपण जे काही फूड कंझ्युम केले त्याच्यामध्ये जास्त लिपिड कंटेनिंग हे फूड मटेरियल असेल, ऑइली फूड असेल, तर हे एक्सेस लिपिड जे असणार आहे, दिस एक्सेस लिपिड्स आर स्टोअर्ड इन द ऍडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू. मग हे एक्सेस लिपिड कुठे स्टोअर्ड होणार आहे, तर ऍडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये हे स्टोअर्ड होतात. सो दिस इज ऑल अबाउट द लिपिड्स. Then the next आपण बघणार आहोत vitamins. Vitamins are the group of heterogeneous compound. Vitamins are the group of heterogeneous compound, and these vitamins, हे जे काही vitamins असणार आहेत, these vitamins which are essential to carry out the various biochemical reaction, to carry out the various life processes in the लिव्हिंग ऑर्गॅनिझम. वेगवेगळ्या लाईफ प्रोसेसेस साठी, वेगवेगळ्या बॉडी फंक्शन साठी हे विटॅमिन्स इसेन्शियल आहे. अँड दीज विटॅमिन्स विच आर अवेलेबल फ्रॉम द डिफरंट फूड सोर्सेस, अँड दीज आर अवेलेबल फ्रॉम द फ्रुट्स, व्हेजिटेबल्स और अदर जे काही सिरियल्स असतील किंवा अदर जे कंपोनंट आहेत त्याच्यामधून आपल्याला हे पल्सेस असतील याच्यामधून सुद्धा विटॅमिन्स काय होणार आहेत, अवेलेबल होते. देन there are 6 different types of the vitamins. Different types of the vitamins which are available from the different food sources. वेगवेगळ्या फूड सोर्सेस मधून हे विटॅमिन्स अवेलेबल होतील आणि हे विटॅमिन्स आपल्या लाईफ प्रोसेसेस साठी किंवा आपल्या बॉडी मधले जे फंक्शन्स आहेत ते प्रॉपर होण्यासाठी इसेन्शियल आहेत. There are 6 different types of the vitamins which are present, and these are nothing but the vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D, vitamin E and vitamin K.
Out of these 6 type of vitamins, vitamin A, D, E and K are the fat soluble vitamins. या 6 विटॅमिन पैकी विटॅमिन ए, डी, ई and K हे फॅट सोल्युबल विटॅमिन आहेत. And remaining 2, that is vitamin B and vitamin C, are the water soluble vitamin. B आणि C हे 2 विटॅमिन हे वॉटर मध्ये सोल्युबल आहे. बाकीचे जे असणार आहेत ते कसे आहेत? फॅट सोल्युबल विटॅमिन्स असतात. Then these vitamins which are essential for the formation of the FADH2 and NADH2, and these reduced FAD and NAD means FADH2 and NADH2 which are formed during the respiration process. म्हणजे जर आपण बघितलं ग्लायकॉलिसिस आहे, क्रेब्स सायकल, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम, या व्हेरियस स्टेप्स आहेत रेस्पिरेशन मध्ये. एरोबिक रेस्पिरेशन जर आपण बघितलं तर एरोबिक रेस्पिरेशन मध्ये ग्लायकॉलिसिस होईल, ऍसिटिलेशन होणार आहे, क्रेब्स सायकल, देन इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम होते. आता याच्यामध्ये ग्लायकॉलिसिस, क्रेब्स सायकल अँड ऍसिटिलेशन प्रोसेस, या प्रोसेसच्या वेळेला तिथं NADH2 आणि FADH2 फॉर्म होतात. And these NADH2 and FADH2 which are formed by using the vitamins. काही विटॅमिन्सच्या मदतीने हे काय होणार आहे? हे FADH2 आणि NADH2 फॉर्म होतील. These coenzymes which are formed with the help of some vitamin. आता इथं जर आपण बघितलं FADH2, for the formation of FADH2, riboflavin means vitamin B2 is essential. Means riboflavin, this vitamin, that is vitamin B2 which form the FADH2. Then nicotinamide means vitamin B5. From this vitamin there is a formation of NADH2. तिथे NADH2 फॉर्म होणार. म्हणजे NAD, FAD हे जे कोएन्झाइम्स आहेत ते फॉर्म करण्यासाठी विटॅमिन्स लागणार आहेत. आता जर आपण बघितलं FADH2 फॉर्मेशन साठी रायबोफ्लेविन लागेल, तर NADH2 च्या फॉर्मेशन साठी निकोटिनामाइड इसेन्शियल आहे. देन as these vitamins which are essential for the different life processes, different activity of the body, different functions of the body, if these vitamins deficiency in the organism, then it leads to form the different diseases. जर समजा हे विटॅमिन्स जर याची डिफिशियन्सी असेल, कारण हे विटॅमिन्स इसेन्शियल आहेत, समजा त्या पद्धतीचा डाएट आपण घेतला नाही, त्या पद्धतीचं फूड आपण घेतलं नाही, तर या विटॅमिनची डिफिशियन्सी आपल्या बॉडीमध्ये होणार आहे. आणि याची डिफिशियन्सी झाली तर बॉडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्या पर्सनला डिसीज होऊ शकतात. जसं आपण बघू शकतो नाईट ब्लाइंडनेस. Night blindness is due to the deficiency of vitamin A. Vitamin A च्या deficiency मुळे night blindness होईल. And whenever there is a night blindness, जर night blindness असेल, in that person or this person which is unable to see in the dim and low light. म्हणजे याचा सिम्पटम जर आपण बघितलं तर काय असेल? Inability to see in dim or the low light. म्हणजे अंधारामध्ये कमी प्रकाश असेल, डीम लाईट असेल किंवा लो लाईट असेल, अशा ठिकाणी या पर्सनला काय होणार नाही? सहजासहजी दिसणार नाही. इनॅबिलिटी टू सी इन द डीम और लो लाईट ड्यू टू द नाईट ब्लाइंडनेस. आणि हा नाईट ब्लाइंडनेस कशामुळे होणार आहे? तर विटॅमिन ए च्या डिफिशियन्सीमुळे. देन रिकेट्स. आता रिकेट्स मध्ये जर आपण बघितलं, this disease or this disorder which is occur due to the deficiency of vitamin D. Vitamin D मुळे ही डिसऑर्डर डेव्हलप होणार. इन द रिकेट्स, आपण जर रिकेट्स मध्ये बघितलं तर त्या पर्सनचे जे बोन्स असणार आहेत ते बोन्स कसे असतील? सॉफ्ट झाले असतील. दॅट इज सॉफ्टनिंग ऑफ द बोन्स. द बोन्स बिकम वीक आणि इझिली अशा पर्सन मध्ये काय होऊ शकतं? फ्रॅक्चर होऊ शकतं. देन the beriberi. आता beriberi, this disease which is caused due to deficiency of vitamin B1. Vitamin B1 च्या डिफिशियन्सी मुळे बेरीबेरी हा डिसीज होणार आहे. आणि इन दिस बेरीबेरी डिसीज the pains in limbs and shortness of the breath.
आपण बघू शकतो की काय होईल याच्यामध्ये, लिम्स मध्ये म्हणजे जे हात पाय असतील त्यांच्यामध्ये जास्त पेन्स असणार आहेत, वेदना होणार आहेत. त्याचबरोबर शॉर्टनेस ऑफ द ब्रीथ म्हणजे दीर्घ श्वास घेता येणार नाही. त्याचबरोबर काय होईल, स्वेलिंग पण पाहायला मिळेल आपल्याला, लिम्स वरती स्वेलिंग पण आपल्याला पाहायला मिळेल. देन न्यूरायटिस. आता न्यूरायटिस मध्ये जर आपण बघितलं, दिस न्यूरायटिस विच इज कॉज ड्यू टू डिफिशियन्सी ऑफ व्हिटॅमिन बी. व्हिटॅमिन बी मुळे न्यूरायटिस हा डिसीज होणार आहे. अँड इन दिस डिसऑर्डर देर इज अ सिम्पटम दॅट इज लॉस ऑफ सेन्सेशन. सेन्सेशन लॉस होणार आहे. म्हणजे जे काही आपण बघतो एक्सटर्नल स्टिम्युलाय असेल तरी आपल्याला जे काही सेन्सेशन होणार आहे किंवा इंटरनल स्टिम्युलायनी जे सेन्सेशन होणार ते लॉस ऑफ सेन्सेशन आपल्याला पाहायला मिळेल. देन द पेलेग्रा. पेलेग्रा मध्ये जर आपण बघितलं तर दिस डिसऑर्डर विच इज कॉज ड्यू टू द डिफिशियन्सी ऑफ व्हिटॅमिन B3. व्हिटॅमिन B3 मुळे पेलेग्रा हा ही डिसऑर्डर होणार आहे. आणि इन दॅट डिसऑर्डर और द डिसीज there is a high sensitivity to the sunlight. सनलाइटला जे काही बॉडी असणार आहे किंवा स्किन जी असेल ती हायली सेन्सिटिव्ह असेल. देन अॅनिमिया. अॅनिमिया मध्ये जर आपण बघितलं, दिस अॅनिमिया विच इज कॉज ड्यू टू डिफिशियन्सी ऑफ व्हिटॅमिन B12. व्हिटॅमिन B12 च्या डिफिशियन्सीनी अॅनिमिया हा डिसीज होईल. अँड देर इज सम सिम्पटम्स विच आर occurred in anemia and these are nothing but the dizziness, fatigue and weakness. म्हणजे थकवा जाणवणार आहे. थोडस जरी काही काम केलं किंवा थोडं जरी त्यांनी मुवमेंट केली तरी त्याला काय होणार आहे, विकनेस जाणवणार आहे. कारण अॅनिमिक कंडिशन डेव्हलप होते आणि अॅनिमिक कंडिशन मध्ये हिमोग्लोबिन प्रॉपर अमाऊंट मध्ये बॉडीमध्ये फॉर्म होणार नाही. हिमोग्लोबिनची लेवल ही कमी होईल आणि हिमोग्लोबिनची लेवल कमी झाली की ऑक्सिजन सप्लाय हा प्रत्येक सेल पर्यंत प्रॉपर होणार नाहीये, कमी प्रमाणात होईल. आणि त्यामुळे त्या पर्सन मध्ये आपल्याला डेझिनेस, फटिक आणि वीकनेस पाहायला मिळतो. देन स्कर्वी. आता स्कर्वी मध्ये जर आपण बघितलं, ब्लिडिंग ऑफ गम्स. ब्लिडिंग ऑफ गम्स म्हणजे जे आपल्या हिरड्या असणार आहेत त्या हिरड्यांमधून रक्त येईल. म्हणजे जर स्कर्वी हा डिसीज झाला, तो डिसीज जो असणार आहे विच इज ऑकर ड्यू टू द deficiency of vitamin C. Due to the deficiency of vitamin C, there is a scurvy, and in scurvy we observe that bleeding of the gums. आपल्याला काय दिसेल तर हिरड्यांमधून रक्त येणार. So these are the different disorders which are observed due to the vitamin deficiency. So these vitamins which are essential for the growth and development of body as well as these are essential to carry out the various life processes, various life activity of the body. Then next आहे the next आपण त्याच्यामध्ये बघू शकतो water. आता water along with all other nutrients, water is also essential to carry out the different life processes. Because when you observe the composition of the cell, म्हणजे सेलचं जर कंपोजिशन आपण बघितलं तर सेलच्या सेल सायटोप्लाझम मध्ये आपण बघू शकतो 70% वॉटर इज प्रेझेंट वेट बाय वेट आपण बघितलं तर. त्याचबरोबर आपल्या बॉडीमध्ये जर आपण टोटल अमाऊंट मध्ये वॉटर किती प्रेझेंट आहे जर आपण बघितलं तर 60 to 70% वॉटर इज प्रेझेंट इन अवर बॉडी. 70% water is present in the cell and 90% water is present in the blood plasma. ब्लड प्लाझ्मा मध्ये म्हणजे ब्लडचं कंपोजिशन आपण बघितलं तर ब्लड मध्ये ब्लड प्लाझ्मा आणि ब्लड प्लेटलेट्स प्रेझेंट असतात. म्हणजे आरबीसीज, डब्ल्यूबीसीज आणि प्लेटलेट्स प्रेझेंट असतात. आणि जो ब्लड प्लाझ्मा आहे त्या ब्लड प्लाझ्मा मध्ये 90% काय असेल, वॉटर प्रेझेंट असतं. सो दिस वॉटर विच इज इसेन्शियल टू कॅरी आउट द ऑल फंक्शन्स ऑफ बॉडी नॉर्मली सगळे बॉडी फंक्शन व्हायचे असेल तर प्रॉपर अमाऊंट मध्ये वॉटर इसेन्शियल. इफ देअर इज ए लिटल लॉस ऑफ द वॉटर then it leads to the
some disorders or it leads to the imbalance in the body functions. म्हणजे समजा थोडासा जरी काय झालेलं आहे, प्रॉपर जे काही बॉडी मधलं वॉटरचा अमाऊंट पाहिजे त्याच्यापेक्षा बॉडी मधलं वॉटर जर कमी झालं तर त्यावेळी आपल्याला काय पाहायला मिळेल, बॉडी मधले जे फंक्शन्स असतील ते प्रॉपर होणार नाही. जसं आपण बघू शकतो की ओमेटिंग असेल, लूज मोशन्स असतील, याच्यामध्ये वॉटर लॉस होणार आहे, वॉटर मिनरल्स लॉस होतील, कंटिन्युअस ओमेटिंग किंवा लूज मोशन. आणि यावेळी बॉडी मधून वॉटर लॉस झाल्यामुळं त्या पर्सन मध्ये आपल्याला विकनेस जाणवणार आहे. त्याचबरोबर डिहायड्रेशन होणार आहे तिथं. मग अशा वेळी आपण त्याला बऱ्याच वेळेला सलाईन लावलं जातं. त्याचबरोबर आपण त्याला काही इलेक्ट्रोलाइट्स देतो, सरबत देतो. कारण का, जे काही बॉडी मधून लॉस झालेलं वॉटर आहे ते तेवढ्या प्रमाणात बॉडीला अवेलेबल झालं पाहिजे, अदरवाईज बॉडीमध्ये प्रॉपर फंक्शन्स होणार नाहीये. देन द नेक्स्ट न्यूट्रिएंट आहे दॅट इज द फायबर्स. फायबर्स आर इसेन्शियल न्यूट्रिएंट्स and these nutrients which are available from the different food sources like vegetables, then fruits, then cereals. These from these food sources the fibers which are available, and these fibers are the essential nutrients, and these fibers are not digest. म्हणजे डायजेशन प्रोसेस मध्ये जर आपण बघितलं, फायबर्स कॅनॉट डायजेस्ट, फायबर्स हे डायजेस्ट होत नाहीत, बट दीज फायबर्स विच आर इसेन्शियल फॉर द डायजेशन. पण ते फायबर्स हे डायजेशन प्रोसेस साठी इसेन्शियल आहे. म्हणजे फायबरचं डायजेशन होत नाही, पण फायबरमुळे बाकीच्या फूड मटेरियलचं डायजेशन होणार आहे. मीन्स दे हेल्प इन द डायजेशन ऑफ द अदर सबस्टन्स. म्हणजे दुसऱ्या सबस्टन्सच्या डायजेशनसाठी हे फायबर्स मदत करतील. अँड इजेशन ऑफ द अनडायजेस्टेड सबस्टन्सेस. म्हणजेच बॉडीमध्ये प्रेझेंट असलेल्या, म्हणजे जेव्हा ही डायजेस्टिव्ह सिस्टीम जी असणार आहे त्या डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये जेव्हा फूड एंटर होईल, फूड एंटर झाल्यानंतर त्याच्यामध्ये डायजेशन प्रोसेस होणार. डायजेशन झाल्यानंतर जे काही इसेन्शियल न्यूट्रिएंट्स असतील ते ब्लड मध्ये ऍब्सॉर्ब केले जातील, आणि जे अनडायजेस्टेड फूड मटेरियल असेल त्याचं इलिमिनेशन करण्यासाठी, त्याचं एक्सक्रीशन करण्यासाठी ह्या फायबरचा इम्पॉर्टंट रोल असेल. मीन्स these fibers which are also essential for the digestion of other component as well as for the excretion or elimination of undigested food material. In this way the fibers which are essential nutrient. फायबर सुद्धा essential nutrient आहे. म्हणजे जर आपण बघितलं कोणताही लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे किंवा ह्युमन बीइंगचं आपण एक्झाम्पल घेतलं तर जर प्रॉपर डाएट हा इसेन्शियल आहे. प्रॉपर डाएट मध्ये कार्बोहायड्रेट्स पाहिजेत, प्रोटीन्स पाहिजेत, लिपिड्स पाहिजे, प्रॉपर अमाऊंट मध्ये वॉटर ॲज वेल ॲज द फायबर कंटेनिंग फूड मटेरियल विच इज ऑल्सो इसेन्शियल. अँड ऑल दीज फूड कंपोनंट which are essential to carry out the various life processes in our body normally. Normally जर बॉडीचं फंक्शनिंग व्हायचं असेल तर त्याच्यासाठी प्रॉपर डाएट पाहिजे, आणि या प्रॉपर डाएट मध्ये हे सगळे न्यूट्रिएंट्स इसेन्शियल आहेत. आता इथं आपण डिस्कस करताना काही कोएन्झाइम्स आपण बघितले, दॅट इज FAD आहे, NAD आहे, देन FMN आहे. आता हे जे काही कोएन्झाइम्स आहेत, कोएन्झाइम म्हणजे काय तर coenzymes are the organic compounds which are essential for the activity of enzymes. जे काही एन्झाइम्स आहेत त्या एन्झाइमची ऍक्टिव्हिटी होण्यासाठी काही ऑर्गॅनिक सबस्टन्स, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स इसेन्शियल आहेत. अँड दीज आर टाइटली बाइंड टू द प्रोटीन अँड दीज आर नोन ॲज कोएन्झाइम्स. हे कोएन्झाइम जे असणार आहेत ते प्रोटीनशी टाइटली बाइंड होतात, म्हणजेच एन्झाइम बरोबर टाइटली बाइंड होतात, आणि एन्झाइमच्या ऍक्टिव्हिटीसाठी कोएन्झाइम इसेन्शियल आहे. आपण बघू शकतो की डिफरंट कोएन्झाइम्स प्रेझेंट असतील, दॅट इज FAD आहे, NAD आहे, FMN आहे. आता या NAD, FAD, FMN याचे लॉंग फॉर्म काय आहेत तर आपण जर बघितलं FAD फ्लेविन ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड, then FMN that is flavin mononucleotide, then the NAD that is nicotine amide adenine dinucleotide, then NADP that is nicotine amide
adenine dinucleotide phosphate. So these are the different coenzymes which are present in the cell मध्ये हे present असते. So this is all about the energy from different food components. आणि याच्यावरती आपल्याला जर क्वेश्चन्स परीक्षेमध्ये पण जर बघितले तर परीक्षेमध्ये क्वेश्चन्स विचारला तो म्हणजे या अमायनो ऍसिडचा हा जो काही हा चार्ट आहे किंवा ही जी डायग्रॅम आहे या डायग्रॅम वरती क्वेश्चन विचारला तो म्हणजेच ही डायग्रॅम दिली जाते आणि याच्यामधले काही फिलिंग द ब्लँक्स आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर त्या पद्धतीने आपल्याला हे प्रॉपर ही डायग्रॅम लक्षात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर मल्टिपल चॉईस मध्ये किंवा फिलिंग द ब्लँक्स मध्ये सुद्धा एखादं आपल्याला याच्यावरती प्रोटीन्स विचारलं जाऊ शकतं. म्हणजे समजा स्किन मध्ये कोणतं प्रोटीन आहे तर मेलॅनिन आणि कॅराटीन प्रोटीन असेल किंवा बोन्स मध्ये ऑसिन प्रोटीन आहे याच्याशी रिलेटेड आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो किंवा मॅच द पेअर मध्ये सुद्धा याच्याशी रिलेटेड क्वेश्चन विचारला जाईल. त्याचबरोबर 1 ग्रॅम प्रोटीन मध्ये किती 1 ग्रॅम प्रोटीन पासून किती एनर्जी आपल्याला अवेलेबल होणार आहे किंवा फ्रॉम 1 ग्रॅम लिपिड हाऊ मच अमाउंट ऑफ एनर्जी इज अवेलेबल याच्याशी रिलेटेड क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. देन हाऊ द वॉटर अँड फायबर्स आर इसेन्शियल फॉर द लिव्हिंग ऑर्गॅनिझम किंवा व्हॉट इज द फंक्शन ऑफ दीज फायबर्स अँड वॉटर अशा टाईपचा क्वेश्चन विचारला जाईल. किंवा असाही विचारला जाईल along with other nutrients fibers are also essential nutrients give reason अशा टाईपचा क्वेश्चन विचारला जाईल. मग इथं आपल्याला फायबरचा इम्पॉर्टंट रोल आहे काय ते एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिन जे असणार त्या व्हिटॅमिन्स मध्ये 6 टाईपचे व्हिटॅमिन्स आहेत. त्याच्यामध्ये फॅट सोल्युबल कोणते आहेत वॉटर सोल्युबल कोणते आहेत याच्याशी रिलेटेड क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. किंवा क्वेश्चन असाही विचारला जाईल हे FADH2 आणि NADH2 जे फॉर्म होणार आहेत रेस्पिरेशन प्रोसेसच्या वेळी त्या FADH2 आणि NADH2 हे सेल्युलर रेस्पिरेशनच्या वेळी जे फॉर्म होतात त्या FADH2 आणि NADH2 फॉर्मेशन मध्ये कोणते व्हिटॅमिन इन्व्हॉल्व असणार आहेत. सो दिस इज ऑल अबाउट द डिफरंट फूड कंपोनेंट्स which are essential for the energy production. Thank you very much.